Good evening, everyone. So today we are here to celebrate World Sparrow Day at MIT WPU. It was a lovely evening. Punekars are gathered here to celebrate World Sparrow Day, and our dignitaries had a panel discussion on how to conserve sparrows and how we all can contribute towards the conservation of sparrows. हा इम्पॉर्टंट का आहे आणि त्याच्या मागचा ऑब्जेक्टिव्ह काय आहे? मला असं वाटतं सुरुवातीला कोणीतरी सांगितलं की चिमणी हा एक प्रातिनिधिक पक्षी आहे, म्हणजे आपण रिप्रेझेंटेटिव्ह बर्ड असं आपण म्हणू शकतो. कारण चिमणी ही खूप सहज दिसते ना, आपल्या आसपास असते आणि ती माणसाचं कमेन्सन असं समजलं जातं. माणसाच्या जवळ राहणारा पक्षी, माणसाबरोबरच ज्याची उत्क्रांती झाली असा पक्षी, किंवा माणसाच्या परिसरात वाढलेला पक्षी, म्हणून त्याची निवड झाली आणि म्हणून चिमणीची निवड केली गेली. म्हणजे जेव्हा आपण वाघाबद्दल बोलतो तेव्हा आपण असं म्हणतो की वाघ हा प्रोटेक्ट करायचा म्हणजे काय करायचं, तर जंगल प्रोटेक्ट करायचं. तर त्यामुळे मी असं मानतो की आपल्याला जर का चिमणी वाचवायची असेल तर चिमणीच्या नेमक्या बायोलॉजिकल नीड्स काय आहेत, तिच्या गरजा काय आहेत, त्याच्याकडे आपण थोडंसं केअरफुली बघायला पाहिजे. वर्ल्ड स्पॅरो डे हा साधारण 2010 साली पहिल्यांदा नाशिकमध्ये काय NGOने स्टार्ट केलेला हा डे आहे आणि तिथून इन्स्पिरेशन घेऊन आत्ता तुम्ही किरण पुरंदरेंचं सेशन ऐकलं, तर किरण पुरंदरेंना मी खूप लहानपणापासून ऐकतो आहे. त्यांच्यावरती इन्स्पिरेशन होऊन आम्ही नेचर फॉर स्पॅरो, शेल्टर फॉर स्पॅरो हा इनिशिएटिव्ह आम्ही स्टार्ट केला आणि आज तिसऱ्यांदा आम्ही हा वर्ल्ड स्पॅरो डे पुण्यात साजरा करतो आहे. 2 ते 3 आम्ही ॲक्टिव्हिटी या आरंभ फाउंडेशनच्या अंडर करतो. त्यातलं म्हणजे जसं एक्सपर्टला इन्व्हाइट करून आम्ही अवेअरनेस प्रोग्राम करतो. सेकंड, आम्ही प्लांटेशन करतो. लोकल स्पेसिसला, बर्ड स्पेसिसला अट्रॅक्ट करणारे जे प्लांट असतात ते प्लांटेशनचे काम आरंभ फाउंडेशन करते. आणि तिसरं महत्त्वाचं म्हणजे आम्ही एक सायंटिफिकली डिझाईन केलेलं एक नेस्ट बॉक्स आहे, ज्याच्यामध्ये नेस्ट बॉक्स, बर्ड फीडर, वॉटर पॉट आणि आपण सक्सेसफुल स्पॅरो पॅरेंट होण्याकरता काय काळजी घेतली पाहिजे हे सांगणारे एक माहितीपत्रक, एक ब्रोशर आम्ही या किटमध्ये केलेलं आहे. हे अट्रॅक्टिव्ह पॅकेजिंगमध्ये हे नेस्ट बॉक्स किट आम्ही उपलब्ध करून दिले. तुम्ही shelterforsparrow.org या साईटवरती जाऊन हे तुम्ही ऑर्डर करू शकता. तुम्ही स्वतःला हे गिफ्ट म्हणून बड्डेला घेऊ शकता की तुमच्या क्लोज अकाउंट्समध्ये तुम्हाला कोणाला गिफ्ट द्यायचं आहे तर तुम्ही घेऊ शकता. फक्त 1000 रुपीजच्या डोनेशनमध्ये हे नेस्ट बॉक्स किट तुम्हाला मिळणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा आरंभ फाउंडेशन किंवा शेल्टर फॉर स्पॅरो हा इनिशिएटिव्ह चालू करण्याचं मागं कारण हे होतं की मी गेले 11 वर्ष रिअल इस्टेट इन्व्हेस्टमेंट ॲडवायझरीमध्ये काम करतो आणि हे करत असताना माझं असं लक्षात आलं की लास्ट 15 वर्षामध्ये पुणे सिटी लिमिटमध्ये 58 विलेजेस इनकॉर्पोरेट झालेले आहेत आणि अर्बनायझेशनच्या नावाखाली आपण हळूहळू पुण्याच्या आसपासमधल्या जंगलाच्या परिसरात किंवा NDA फॉरेस्ट लँडच्या जवळ आपण प्रोजेक्ट्स व्हायला, टाउनशिप्स व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि हे करत असताना हळूहळू आपण लोकल बर्ड स्पेसिसना किंवा लोकल वन्यजीवांना थोडासा आपण डिस्कम्फर्ट क्रिएट केलेला आहे. ओके, तर आपण बऱ्याच वेळा आपण ऐकतो की सोसायटीमध्ये जे मी आता राहायला सॉंगबर्डमध्ये आहे किंवा NDA फॉरेस्ट जवळची सोसायटी आहे, तर इथे बऱ्याच वेळा साप आला, हरिण आलं, गवा आला, तर ते आलेले नाही आहेत, तर आपण त्यांच्या स्पेसेसमध्ये आपलं वास्तव्य सुरू केलेलं आहे. आणि जर हे गरजेचं असेल, हे अनिवार्य असेल, तर आपण जर त्यांची स्पेस घेतली असेल तर आपण आपल्या स्पेसमध्ये त्यांच्यासाठी एक स्पेस क्रिएट केली पाहिजे. म्हणून हा शेल्टर फॉर स्पॅरो इनिशिएटिव्ह चालू झालेला आहे, ज्याच्यामध्ये आपण त्यांना रिक्वायर प्लांटेशन, त्यांना सपोर्टिव्ह एन्व्हायरमेंट क्रिएट करण्याकरता आपण प्लांटेशन करू शकतो लोकल बर्ड स्पेसेसला. म्हणजे आता तुम्ही बघितलं असेल कार्यक्रमामध्ये 40% इम्पोर्टेड झाडं लावली जातात. हे जर आपण रेशो बदलला, हा 100% जर लोकल बर्ड स्पेसिसला अट्रॅक्ट करणाऱ्याच झाडांचं प्लांटेशन झालं तर यांना आपण खूप सपोर्ट करू शकतो. आणि नेस्ट बॉक्स किट आम्ही देतो की ॲटलिस्ट काहीतरी आपण सोशल कॉजला सपोर्ट करतो याचं तुम्हाला समाधान मिळेल. आणि ही आरंभ फाउंडेशन ही NGO असल्यामुळे, CSR 1 रजिस्टर कंपनी असल्यामुळे तुम्हाला याच्यामध्ये 1000 रुपीज डोनेशनतून तुम्हाला हे किट तर मिळेलच, पण याच्यावर तुम्हाला टॅक्स बेनिफिट पण मिळेल.
हे असे मल्टिपल बेनिफिट्स या नेक्स्ट बॉक्सला किंवा आरंभ फाउंडेशनला सपोर्ट करून तुम्हाला मिळू शकतात. So, your message to the citizens of Pune regarding the conservation of sparrows? Create environment for them to survive. Do what you can do, otherwise that species will gradually become extinct, and then we'll have no stories to tell our grandchildren in days to come that ek ghar ka uchar ek ghar choosa, that will all go. See, Pune is absolutely fit to spread the sparrow movement because of the most suitable ecological scenario, lot more what we say hills, then rivers, and mostly the BDP zone, which is around 2,250 acres in the city, not around the city. And this is suitable. I have suggested also that why not to have the tree planting suitable for the sparrows, number one. Number two, all we have to take the efforts to have the sparrow gardens, like the butterfly gardens in the city, which will help us to improve the movement of the sparrows, and even the kids will be happy to visit all these places. Your message to the citizens of Pune? So, I mean, let's spread as much as you can. You spread rest all things. Why not the important thing, which is the lifeline of every human being, every individual. So you should spread. You must spread early as possible. The time is very less. तर पुणेकरांना एकच सांगणं आहे की तुम्ही एक तरी चिमणीचं घरटं लावा आणि घरटं लावताना एक झाड लावा, आणि जो आपला कचरा असतो तो प्लॅस्टिकमध्ये न बांधता तो तसाच टाका, कारण की त्याला खाणारे पशुपक्षी खूप आहे. सर्वात स्वच्छतेचं काम आपल्यामध्ये कावळा करतो. कावळा तुम्ही बघा, रोडला कुठलाही ॲक्सिडेंट झाला असताना कावळा तो साफ करतो. एवढंच मला पुणेकरांना सांगायचं आहे. धन्यवाद. So I would like to give a message of 3P. So what do you mean by 3P? P is protect, punish who is not following the rules of the nature, and contribute into the prosperity. Sparrow will give us the prosperity. So these are the three important P's. Hi, I am Santosh More from Pune. For the sparrow, we have a running community, and through running community, we take care of the natures. We do some shelters for the sparrows, and that is the things we are doing apart from the running. And we have a 22,000 plus community here in Pune and Pimpri Chinchwad for the running. So we are spreading the messages that how to conserve the forest and to take care of the sparrows. So that is my message for the all Punekar. ऐसा होता है कि स्पेशली बिल्डर्स, आर्किटेक्ट्स आर पार्टली रिस्पॉन्सिबल कि ये सब एनवायरनमेंट को जो व्हाट वी कैन से इज जो लॉस हो रहा है और जो डैमेज हो रहा है डेफिनेटली, बट एज एन आर्किटेक्ट वी ऑलवेज फील दैट इट्स अवर रिस्पॉन्सिबिलिटी, सोशल रिस्पॉन्सिबिलिटी, दैट हाउ मच वी कैन as much as possible we can take care of the environment. See, there are always requirement of clients who says ki definitely there are some trees or something coming in the planning when we are doing a big planning of a big land. So as an architect we definitely make sure ki we save the trees and we try to not change the topography of the land so that the species or the birds or who all are around should not get hampered, or they should not be get disturbed because of that. Definitely as an architect is our social responsibility and definitely take care of it. Hello everyone, my name is Atharva Kulkarni and I'm currently pursuing MSc Environmental Science in MIT World Peace University. So the basic idea of today's event, which is the Sparrow Day event, is more towards the conservation aspect. Why are sparrows more important and what exactly is the significance and how they contribute to the humanity and our survival in general.